जसं एखादा ज्योतिष आपलं भविष्य सांगतो, की तुम्हाला खूप राग येत असेल, मग पुढे जाऊन तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहे, तुम्हाला हे आजार होणार आहेत. तसंच एक सायंटिफिकली प्रूव्ह असा एक ब्लड रिपोर्ट असतो. त्या रिपोर्ट जर तुम्ही केला, तर तुम्हाला समजतं, की तुम्हाला हार्ट अटॅक येणार आहे, तुम्हाला डायबिटीज होणार आहे, का तुमचं लिव्हर खराब आहे. हे सगळं फक्त एका रिपोर्टने समजतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, की कोलेस्ट्रॉल म्हणजे नक्की काय? आणि ते कमी करण्यासाठी काय करायचं? ही सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे पॅरेंट्स आहेत ना, जे रोज सकाळी उठल्याच्या नंतर दुधीचा ज्यूस पितायत, आवळ्याचा ज्यूस पिताय किंवा काहीतरी एखादं औषध खातायत का तर आपलं शुगर कमी व्हावी किंवा आपलं रक्त शुद्ध व्हावं किंवा कोलेस्ट्रॉल कमी व्हावं, त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कारण त्यांचं माइंड ब्लो होऊन जाईल हा व्हिडिओ बघताना. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर भविष्य सांगणारा म्हणजे आपल्या हृदयाचं भविष्य सांगणारा, आपल्या पॅनक्रियासचं भविष्य सांगणारा आणि आपल्या लिव्हरचं भविष्य सांगणारा असा रिपोर्ट जो आहे, तो म्हणजे लिपिड प्रोफाइल. जर तुमचं वर्ष 40 वर्ष असेल, 50 वर्ष असेल, तर हा रिपोर्ट तुम्ही नक्की करून बघणं गरजेचं आहे. कारण तो रिपोर्ट जर तुम्ही केला तर तुमचं भविष्य समजतं. हो मित्रांनो, भविष्य कसं मी सांगतो. जसं एखादं ज्योतिषशास्त्र आपण म्हणजे एखाद्या ज्योतिषाकडे आपण ज्यावेळेला जातो, त्यावेळेला कुंडली बघून ते सांगतात, की तुमचे एवढे गुण जुळतायत किंवा तुमचं चांगलं रिलेशनशिप चांगलं होईल. लग्न बघताना आपण तसं करतो. तसंच तुमच्या हृदयाचे आणि तुमच्या लिव्हरचे आणि तुमच्या पॅनक्रियासचे गुण जुळतायत का? हे कुठे समजणार तुम्हाला? हे तुम्हाला या रिपोर्टमध्ये समजेल. दुसरी गोष्ट, जसं ज्योतिष कुंडली बघतो, तसंच एखादा डॉक्टर हा रिपोर्ट बघतो आणि तो रिपोर्ट मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर नीट ऐका. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण बरीच पापं करत असतो आणि ही पापं या रिपोर्टमध्ये दिसतात. म्हणजे कशामध्ये? तर लिपिड प्रोफाइलमध्ये. लिपिड प्रोफाइल म्हणजे काय? तर कोलेस्ट्रॉलचा जो रिपोर्ट आपण करतो, त्याच्यामध्ये आपली सगळी पापं ओपनली दिसून येतात. मग तुमचं वजन जास्त असो किंवा कमी असो. तर आपण काय करतो? आपण मस्तपैकी पाऊस पडताना बाहेर निघतो. बाहेर निघाल्यावरती आपल्याला दिसतो तिथे वडा तळताना दिसतो. त्याचा वास येतो. मग आपण वडा घेतो, पाव घेतो. त्याच्यामध्ये मिरची टाकतो, तळलेली मिरची टाकतो. माझ्याच तोंडाला पाणी यायला लागलंय बघा. तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल. तर ज्यावेळेला आपण हे पदार्थ खातो, ह्याचा सगळा पडसाद आपल्याला या लिपिड प्रोफाइलमध्ये दिसतो. तर कसं? हे जाणून घ्या. आपल्या शरीराचं जे फॅट मेटाबॉलिझम असतं ना, हे फॅट मेटाबॉलिझम संपूर्णपणे लिव्हर मॅनेज करत असतं. त्याचबरोबर ज्यावेळेला लिव्हरमध्ये बिघाड होतो, त्यावेळेला या फॅट मेटाबॉलिझमचं कंप्लीटली डिस्ट्रॅक्ट होतं आणि त्याचा परिणाम आपल्या हार्टवर होतो. हार्टवरती होतो, रक्तवाहिन्यांवरती होतो आणि मग त्याचा परिणाम आपल्याला कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्यातरी आजारामध्ये दिसून येतो. तर बघा, ज्यावेळेला आपण गोड पदार्थ जास्त खातो, बाहेरची फूड जास्त खातो, म्हणजे कार्बोहायड्रेट जास्त खातो, फॅटी फूड जास्त खातो आणि अल्कोहोल जास्त घेतो. अशा वेळेला काय वाढतं, तर जे लिपिड प्रोफाइल असतं म्हणजे कोलेस्ट्रॉलचा जो रिपोर्ट असतो, त्याच्यामधलं ट्रायग्लिसराईड जे असतं ते सगळ्यात जास्त वाढतं. मित्रांनो, जर तुमचं ट्रायग्लिसराईडची लेव्हल बऱ्यापैकी जास्त असेल, तर समजून घ्या, की तुम्ही गोड पदार्थ जास्त खात आहात, फॅटी फूड जास्त खात आहात, म्हणजे बाहेरचं तळलेले पदार्थ भरपूर प्रमाणात खात आहात आणि अल्कोहोल पण जास्त घेत आहात. त्याच्यानंतर तर आता हे जे फॅट आहे, ट्रायग्लिसराईड जे फॅट आहे, हे कशापासून बनतं? ज्यावेळेला तुम्ही गोड पदार्थ खाता, त्याचं कन्व्हर्जन होतं ट्रायग्लिसराईडमध्ये आणि मग ते संपूर्ण शरीरामध्ये डिस्ट्रिब्यूट केलं जातं. आता याचं प्रमाण ज्यावेळेला आपण अति प्रमाणात करतो, अति प्रमाणात खातो म्हणजे ओव्हर ईटिंग करतो, त्यावेळेला याचे प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत जातात रक्तामध्ये आणि त्याचा परिणाम आपल्या रक्तवाहिन्यांवरती दिसायला लागतो. आता हे ट्रायग्लिसराईड जे असतं ना, ते व्ही-एल-डी-एल नावाची एक बोट असते. ती ह्या ट्रायग्लिसराईडला घेऊन जाते. त्या लिपिड प्रोफाइलमध्ये तुम्ही बघू शकता. इथे स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल, की व्ही-एल-डी-एल म्हणजे काय? व्ही-एल-डी-एल जी असते ना, ती एक बोट असते. ती या ट्रायग्लिसराईडला घेऊन संपूर्ण शरीरात फिरत असते आणि ज्यावेळेला ह्याच बोटीचं प्रमाण वाढतं. का वाढतं? कारण ट्रायग्लिसराईड वाढतं. मग ज्यावेळेला ह्यांचं जाम होतं, रक्तवाहिन्यांमध्ये जाम होतं, त्यावेळेला प्लाक तयार होतात. म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये फॅट जमा व्हायला सुरुवात होते.
आता ह्या फॅट जमा झालंय सगळं बरोबर आहे. मग ह्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आपलं शरीर एक अस्त्र काढतं, की ह्यांना जमा होण्यापासून थांबवायला. तर ते कोणतं असतं? ते असतं हाय डेन्सिटी लिपिड म्हणजे एच-डी-एल. एच-डी-एल जे असतं ना, ते काय करतं? ते ह्या सगळ्या बोटीला म्हणजे जे ट्रॅफिक जॅम झालेलं आहे ना, त्यांना एक-एक करून हटवून टाकतं. म्हणून एच-डी-एल लेव्हल जे आहे ब्लड रिपोर्टमध्ये जे एच-डी-एल असतं, ते चांगलं असणं गरजेचं असतं. एच-डी-एल कसं वाढतं? तर ज्यावेळेला तुम्ही व्यायाम करता, चांगला व्यायाम करता, त्याच्याने एच-डी-एल वाढतं. तुमच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण कमी असतं आणि मसल सिंथेसिस चांगल्या प्रकारे होत असतं. त्यावेळेला तुमचं एच-डी-एल चांगलं वाढतं आणि हे एच-डी-एल संपूर्ण साफ-सफाई करतं, जिथे-जिथे फॅट वाढलेला आहे तिथे-तिथे. त्याचबरोबर आपण ज्यावेळेला फॅटी फूड जास्त खातो, त्यावेळेला रक्तामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढतं आणि हे कोलेस्टेरॉल जे वाढतं, ते कोलेस्टेरॉलला घेऊन जाण्यासाठी एल-डी-एल मदत करत असतं आणि त्यामुळे एल-डी-एलचं प्रमाण वाढतं आणि सगळ्यात धोकादायक फॅट कुठलं असेल किंवा कोलेस्टेरॉल कुठलं असेल कोलेस्टेरॉलच्या रिपोर्टमध्ये, तर ते म्हणजे एल-डी-एल, लो डेन्सिटी लिपिड. हे सगळ्यात घातक असतं आणि हे जे असतं ना, लो डेन्सिटी लिपिड, हे तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होतं. मग तिथे ब्लॉकेज बनतात. जे हृदयामध्ये आपण ब्लॉकेज आपल्याला जे दिसतात अँजिओग्राफी केल्याच्या नंतर, ते सगळेच्या सगळे जे तयार झालेले असतात, हे एल-डी-एलने झालेले असतात. एल-डी-एलमुळे झालेले असतात आणि या एल-डी-एलला सुद्धा साफ-सफाई करण्याचं काम कोण करतं? तर एच-डी-एल करतं. तर मित्रांनो, याच ठिकाणी आपला उपाय लपलेला आहे. तुम्हाला जर तुमचं एल-डी-एल वाढवायचं नाही आहे, ट्रायग्लिसराईड कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, तर तुम्हाला एच-डी-एल नॉर्मल ठेवणं गरजेचं आहे. आता एच-डी-एल कसं वाढवायचं हे मी तुम्हाला शेवटला उपायांमध्ये सांगणार आहे. तर ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा. तर आता या ठिकाणी एल-डी-एल कशामुळे वाढतं? लक्षात घ्या. एल-डी-एल फक्त गोड पदार्थ खाणं, फॅट खाण्याने नाही वाढत. एल-डी-एल स्मोकिंगमुळे वाढतं. अल्कोहोलमुळे सुद्धा काही प्रमाणामध्ये वाढतं आणि एल-डी-एलचं आणखीन एक गोष्ट असते ती म्हणजे जेनेटिक्स असते. ज्यावेळेला तुमच्या रक्तामध्ये काही एन्झाईम्स कमी असतात, जे जेनेटिकली असतात किंवा जन्मतःच असतात, त्यामुळे सुद्धा हे एल-डी-एलचं प्रमाण वाढू शकतं. बरेच वेळेला असं होतं, की व्यक्ती समोरचा जो असतो, तो हट्टाकट्टा असतो, चांगला असतो, मसल्स चांगले असतात, फॅट शरीरावर जास्त नसतं, पण एल-डी-एल वाढलेलं असतं. का? कारण त्यांनी स्मोकिंग त्याला जास्त सवय असते. स्मोकिंगची सवय बऱ्यापैकी असते, त्यामुळे ते एल-डी-एल वाढतं. मग आता ज्यावेळेला तुम्ही डॉक्टरकडे जाता, त्यावेळेला डॉक्टर तुमचे एच-डी-एल बघून सांगतो, की तुम्ही एक्सरसाइज करत नाही आहात, तुम्ही बसून राहता, तुम्ही आळशी आहात. हे तुमची एच-डी-एल लेव्हल म्हणजे हाय डेन्सिटी लिपिड कमी असल्याने समजतं. त्याचबरोबर तुमचं एल-डी-एल वाढलं असेल, तर डॉक्टर तुम्हाला लगेच पकडतो, की तुम्ही स्मोकिंग करता, अल्कोहोल करता आणि हे 2 जर नसेल करत, तर तुमच्या जेनेटिक्समध्ये काही डिफॉल्ट आहे किंवा एन्झाईमची काही कमतरता आहे म्हणून आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दरवेळेला भरपूर प्रमाणामध्ये अल्कोहोल कन्झ्युम करताय, त्याबरोबर भरपूर गोड पदार्थ खाताय, तळलेले पदार्थ खाताय, तर त्याच्याने समजतं, की तुमचं ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढलेलं आहे. मग आहे का नाही ही तुमची रक्तातली कुंडली आणि हे प्रमाण ज्यावेळेला वाढत जातं, त्यावेळेला आपल्याला हृदयाचा विकार होणार आहे, नाही होणार आहे हे समजतं. कारण जसं-जसं एच-डी-एल लेव्हल कमी होते, ट्रायग्लिसराईड वाढत जाते आणि लिपिड प्रोफाईल सुद्धा वाढत जाते. म्हणजे लिपिड प्रोफाईलमधलं एल-डी-एल जे असतं ते वाढत जातं. त्यावेळेला रक्तवाहिन्यांमध्ये डिपॉझिशन फॅटचं भरपूर प्रमाणामध्ये वाढतं आणि त्याचा परिणाम हृदयाच्या विकारांना होऊ शकतो. याचबरोबर ज्यावेळेला ट्रायग्लिसराईडची लेव्हल वाढलेली असते, आता नीट ऐका. ट्रायग्लिसराईडची लेव्हल म्हणजे तुम्ही भरपूर गोड पदार्थ खात आहात, तळलेले पदार्थ खात आहात, अल्कोहोल कन्झ्युम करत आहात आणि याच्याने झालंय काय तुमच्या लिव्हरमध्ये डिफॉल्ट निर्माण झालेला आहे. आता त्यामुळे होतं काय, त्यामुळे फॅटी लिव्हर व्हायला लागतं आणि ट्रायग्लिसराईडची लेव्हल एका बाजूने वाढते आणि त्याच जोडीला इन्सुलिन रेझिस्टन्स जो असतो, तो जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि तो वाढल्या कारणाने सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो होतो, तो म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स ज्यांचा जास्त असतो, त्यांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता ही खूप जास्त असते. यामध्ये तुम्ही काय करायचं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे लिपिड प्रोफाइल करा. लिपिड प्रोफाइल करून झाल्याच्या नंतर HOMA-IR नावाची टेस्ट असते ती करा, शुगरची टेस्ट करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती जर तुम्ही आम्हाला पाठवलीत आणि ह्या व्हिडिओची लिंक पाठवली, तर तुम्हाला आम्ही नक्की मदत करू. यासाठी काय करायचं आणि त्याचं ॲनालिसिस काय आहे प्रत्यक्षामध्ये तुम्हाला आम्ही याची मदत करू शकतो. तर जसं आपण बाकीचे रिपोर्ट्स बघतो, हिमोग्लोबिन वाढलंय, तर वाढलेलं समजतं, कमी झालेलं समजतं, हिमोग्लोबिन नॉर्मल आहे हे समजतं. पण लिपिड प्रोफाइल जी टेस्ट असते त्याच्यामध्ये कधीच एका रिपोर्ट वाढलेलं असेल, तर त्याच्यामध्ये कधीच आपण डायरेक्ट बोलू शकत नाही, की तुम्हाला विकार आहे. समजा ट्रायग्लिसराईडची लेव्हल तुमची जास्त आहे, पण त्याच जोडीला तुमचं व्ही-एल-डी-एल पण जास्त आहे.
किंवा त्या जोडीला तुमचे एच-डी-एल पण जास्त आहे. तर एच-डी-एल जर तुमचं जास्त असेल आणि ट्रायग्लिसराईड लेव्हल वाढली असेल, तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, कारण एच-डी-एल ते सगळं क्लीन करून टाकणार आहे. त्यामुळे ह्याचं कंपॅरिझनमध्ये ह्यांचा रेशो किती असतो, त्याच्यावरती ठरतं, की तुम्हाला फ्युचरमध्ये हार्ट अटॅक येणार आहे का नाही येणार आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगतो, की तुम्हाला वाटेल, की गोड खाल्लं, अल्कोहोल घेतलं, की लगेच त्रास होतो. ज्यावेळेला आपण 24-25 वर्षाचे असतो, त्यावेळेला हे सगळं करत असतो, पण त्यावेळेला आपल्याला कसलाही त्रास होत नाही. का होत नाही? कारण त्यावेळेला आपलं शरीर तेवढं बळकट असतं आणि त्यावेळेला आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम अशा प्रकारे काम करत असतं, की सगळ्या गोष्टी ह्या क्लीन करून टाकतं. पण जसं-जसं वय वाढत जातं, 40 वर्षाचे होतो आपण, 50 वर्षाचे होतो, त्यावेळेला प्रॉब्लेम हा होतो, की आपली इनॅक्टिव्हिटी वाढते. म्हणजे आपण ॲक्टिव्ह जास्त राहत नाही. बसून राहण्याची कामं आपण जास्त करायला लागतो आणि त्यामुळे एच-डी-एलची लेव्हल कमी होते आणि मग हे सगळे विकार व्हायला सुरुवात होते. आता आपण बघितलं कोलेस्ट्रॉल नक्की काय आहे, कसं आहे हे आपण पाहिलं. आता आपण ह्याच्या उपायांवरती जाऊया. तर उपाय याचा काय करायचा हे लक्षात घ्या. मी तुम्हाला असं काही सांगणार नाही आहे, की तुम्ही घरामध्ये हे कुटून घ्या, याचा काढा घ्या, त्याच्याने तुमचं एल-डी-एल कमी होईल, एच-डी-एल वाढेल, असं काही नाही. मी तुम्हाला आहारामधले काही बदल सांगतो, व्यायामामधले काही बदल सांगतो. ते तुम्ही करा आणि तुमच्या डॉक्टरना नक्की कन्सल्ट करा, ज्याच्याने तुम्हाला ॲक्चुअलमध्ये हेल्प होईल. बरेच वेळेला आपण इन्फ्लुएन्सर बघतो, की हा काढा घ्या, हे कमी होईल. त्यांना ह्या रिपोर्ट्सबद्दल काही माहिती नसतं, पण उगाचच ती लोकं काही ना काहीतरी फ्लेक्स करत असतात. एकदा एक मी व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं, की तुम्हाला फक्त ट्रायग्लिसराईड लेव्हल वाढले का बघायचं, बाकीचं काहीच बघायचं नाही. बाकीचं काही उपयोगाचं पण नाही, बाकीचं सगळं फालतू आहे. असा मी व्हिडिओ लिटरली एकदा माझ्या एका फीडमध्ये आला होता आणि बघितला होता. पण ॲक्चुअलमध्ये एल-डी-एल हे सगळ्यात जास्त घातक असतं आणि सगळ्यात फायदेशीर जे असतं ते एच-डी-एल असतं. एच-डी-एल जर जास्त असेल आणि बाकीच्या व्हॅल्यू जर थोड्याफार वाढलेल्या असतील, तर घाबरण्याचं कारण नसतं. तर यासाठी उपाय काय करायचा? तर सगळ्यात पहिलं लक्षात घ्या, जर ट्रायग्लिसराईडची लेव्हल वाढलेली असेल, म्हणजे एच-डी-एलची तुमची जी व्हॅल्यू आहे, 40 आहे, 50 आहे, जी आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट जर ट्रायग्लिसराईडची लेव्हल असेल किंवा त्याच्यापेक्षा तिप्पट ट्रायग्लिसराईडची लेव्हल असेल, तर तशी काळजी करण्याची गरज नाही. पण समजा 5 पट असेल, 6 पट असेल, तर ताबडतोब आपल्याला लिव्हरवरती काम करणं गरजेचं आहे. आता लिव्हरवरती का? कारण लिव्हरमध्येच या सगळ्या मेटाबॉलिझम होत असतात. तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यात पहिलं करायचं आहे ते म्हणजे गोड खाणं, बाहेर तळलेल्या गोष्टी ह्या कमी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला असे पदार्थ घेणं गरजेचं आहे, की जे लिव्हर टॉनिक असतील किंवा लिव्हरची ताकद वाढवण्यासाठी मदत करतील. जसं की आपण आहारामध्ये जे सॅलड घेतो, त्याच्यामध्ये जर तुम्ही मुळा घेतला, तर मुळा जो असतो ना, तो लिव्हरची ताकद वाढवण्याचं काम करतो. त्याचबरोबर जेवणामध्ये तुम्ही मसूरची डाळ जर घेतली, तर मसूरच्या डाळीमध्ये एक गोष्ट असते, की ती एच-डी-एल वाढवण्यासाठी मदत करते. मग एच-डी-एल जर वाढलं, तर ऑब्व्हियस आहे एच-डी-एल ट्रायग्लिसराईडला कमी करून टाकणार. मग तुम्ही जेवणामध्ये मसूरची डाळ घेऊ शकता. तुमच्या सॅलडमध्ये मुळ्याचा रस घेऊ शकता किंवा मुळा ॲक्चुअलमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर जी लोकं नॉन खातात, त्या लोकांसाठी फिश हे घेऊ शकता. पण फ्राईड फिश घेतलं, तर परत तेच होणार. काही उपयोग होणार नाही. तुमचं ट्रायग्लिसराईड तर त्याच्याने सुद्धा वाढणार. पण तुम्ही जर शिजवलेली फिश घेतली, तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. हे पदार्थ आहारामध्ये घेतला, तर एच-डी-एल पण वाढेल, ट्रायग्लिसराईड लेव्हल सुद्धा कमी होईल. आता एच-डी-एल आणखीन वाढवण्याचा मार्ग काय आहे? तर व्यायाम. व्यायाम जर तुम्ही रेग्युलरली करत असाल, व्यायाम म्हणजे चालणं, नुसतं चालणं होत नाही. व्यायाम म्हणजे संपूर्ण शरीराची हालचाल ज्याच्यामध्ये सगळ्या मसल्स ॲक्टिव्ह होतील, सगळ्या मसल्समधून रक्तवाहिन्या जात असतात, त्यासुद्धा पंप होतील आणि त्याच्याने शरीराला बऱ्यापैकी फायदा होईल. सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होईल. किडनीतून सर्क्युलेशन वाढेल, हार्टमधून सर्क्युलेशन वाढेल आणि त्याचा आपल्या संपूर्ण शरीराला फायदा होईल. अशा प्रकारे जर तुम्ही याचा व्यायाम जर व्यवस्थित केलात आणि यामध्ये माझ्याकडनं जर तुम्हाला काही सजेशन पाहिजे असेल, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, की वेट ट्रेनिंग करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमचं वजन किती वाढलेलं आहे, कमी आहे, काही विचार करू नका. फक्त व्यायाम करा. ना वजन कमी करण्यासाठी करायचं, ना वजन वाढवण्यासाठी करायचं. रेग्युलरली व्यायाम करायचा. त्याच्याने शरीराचं फॅट मेटाबॉलिझम खूप चांगलं राहतं. लिव्हर चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हड होतं. मी अनेक रुग्ण असे बघितलेले आहेत, की जे लोकं बऱ्यापैकी अल्कोहोल कन्झ्युम करतात, पण त्यांचं शरीरामध्ये त्यांचा व्यायाम रेग्युलरली असतो. त्याच्यामुळे ते अल्कोहोल त्यांच्या शरीरावरती लवकर टॉक्सिक म्हणजे त्यांच्या शरीरावरती अपाय लवकर करत नाही. त्यांच्या पण शरीरावरती अल्कोहोल पॉइझनसली काम करतोच. फक्त
जो व्यायाम करत नसेल त्याच्या शरीरावरती थोडं लवकर करेल आणि जो व्यायाम करत असेल त्याच्या शरीरावरती थोडा उशिरा करेल. पण अल्कोहोल शरीरावरती वाईट परिणाम करेल हे निश्चित आहे. पण जर तुम्ही अल्कोहोल घेत नसाल आणि तुम्ही फक्त व्यायाम रेग्युलरली करत असाल, तर शरीराला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. तर फॅट मेटाबॉलिझम जर तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल, तर तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाचा उपाय आणि महत्त्वाची सवय, ती म्हणजे असं की 2 जेवणांमधलं अंतर जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ठेवलं, तर तुमचं फॅट मेटाबॉलिझम खूप चांगल्या प्रकारे होतं. मित्रांनो, दिवसातून 2 वेळा खाणं, 3 वेळा खाणं हे सगळं बरोबर आहे. 4 वेळा खाणं हे सुद्धा बरोबर आहे. आपली जशी भूक असते, आपली जशी प्रकृती असते, त्याप्रमाणे आपण आहार घेणं गरजेचं आहे. पण या ठिकाणी लक्षात घ्या, आपण 2 मील जे घेतो ना, त्याच्यामधलं अंतर जेवढं जास्त ठेवाल, तेवढं लिव्हरमधून जे स्टोअर केलेलं असतं, ते बाहेर निघायला सुरुवात होते आणि त्याचा वापर केला जातो आपली शरीराची ताकद तयार ठेवण्यासाठी, आपल्या शरीराला एनर्जी देण्यासाठी. तर त्यामुळे जर 2 जेवणांमधलं अंतर जर तुम्ही जास्त ठेवलात, तर पचनही चांगलं होईल आणि लिव्हरची ताकद सुद्धा वाढेल. ज्यावेळेला लिव्हरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ग्लायकोजन स्टोअर केलं जातं, ट्रायग्लिसराईड स्टोअर केलं जातं, त्यावेळेला त्याच्यावरती फॅटी लिव्हर सुद्धा होतं आणि त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतं. इन्सुलिन रेझिस्टन्स वाढल्यामुळे डायबिटीस होतो आणि डायबिटीस लिपिडेमिया होऊन जातो आणि याचा परिणाम हार्टवरती, किडनीवरती अतिशय वाईट परिणाम होतो. तर त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, की 2 जेवणांमधलं अंतर थोडं जास्त ठेवायचं आणि जेवणामध्ये आपण किती प्रमाण घेत आहोत, किती खात आहोत, आपल्या शरीराला किती गरज आहे, ह्याचं थोडं कॅल्क्युलेशन आपण स्वतःच जर शिकून घेतलं, तर आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. ज्यांचं काम बसून आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्याच्याबद्दल काही प्रश्न असतील, तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, हे मला नक्की कळवा. तोपर्यंत पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.